बघणार आहोत अगदी हलवाई स्टाईल, परफेक्ट, टेस्टी, खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडणारी बालुशाही घरच्या घरी कशी बनवायची ते बघूया। मी घेतलेला आहे 2 वाटी मैदा, पाऊण वाटी दही, पाऊण वाटी साजूक तूप। तूप मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे। अर्धा चमचाला हे थोडंसं कमी बेकिंग सोडा आणि चिमूटभर मीठ। आता इथे आपण बालुशाहीचं पीठ तयार करून घेऊया। याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊया, तर गोडाच्या पदार्थाला आणखीन चांगली चव येते। सोडा, आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं। आता याच्यामध्ये आपण साजूक तूप टाकून घेणार आहोत। तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं। तुम्ही बघता इथं आपलं खूप छानसं असं मिक्स करून याचा गोळा असा बनेल असं करून घ्यायचं। हे बघा असं। आता याच्यामध्ये थोडं थोडं दही टाकून याला हलक्या हातानं जोडून घ्यायचं। पीठ आपल्याला कणिक मळल्यासारखं अजिबात मळायचं नाही, फक्त हलक्या हाताने याला जोडून घ्यायचं। याच्याने आपली बालुशाही जी आहे ती खुसखुशीत होते। बालुशाहीचं पीठ तयार करायला आपल्याला पाऊण वाटी तूप आणि पाऊण वाटी दही लागलेलं आहे। आता याला एकजीव करून घ्यायचं, फक्त हलक्या हाताने याला एकजीव करायचं, मळायचं अजिबात नाही। आता इथेही आपलं पीठ बालुशाहीचं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। हे बघा, पीठ फक्त जोडून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं नाही। आता याला आपण एक 15 मिनिट झाकून ठेवूया आणि पाकाची तयारी करून घेऊया। कढई इथे मी घेतलेली आहे पाकासाठी। आता याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊया। आता इथेही आपला पाक तयार झालेला आहे। हे बघा, पाक जास्त घट्ट अजिबात करायचं नाही, हलकासा आहे बघा। हे अशी एक तार झाली ना की मग बंद करून घेऊ आपण गॅस। आता याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकून घेऊया। 15 मिनिट झालेले आहेत। आता आपण बालुशाही करून घेऊया। हे बघा, लिंबा एवढाच गोळा घ्यायचा पिठाचा आणि त्याला हलक्या हाताने हे असं आकार देऊन घ्यायचा आणि परत त्याला हे असं करून याला व्यवस्थित असा प्रेस करायचं आणि मध्ये छिद्र पाडून घ्यायचं। अशाच प्रकारे सर्व बालुशाही आपण इथे करून घेणार आहोत। इथेही आपली बालुशाही तळून घ्यायची आहे। तेल हलकंसं मीडियम गॅसवर मी गरम करून घेतलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये बालुशाही सोडून देऊया। तेल जास्त गरम असलं ना तर बालुशाही आपली आतून कच्चीच राहील आणि वरून तळून निघेल, त्याच्यामुळे तेल हलकंसं गरम करून घ्यायचं। असा रंग आलेला आहे। आता आपण हिला पलटून घेऊया। बालुशाहीला चांगला सोनेरी रंग आलेला आहे। आता आपण पाकात टाकून घेऊया। इथे पाक जो आहे तो हलकासा गरम आहे आणि बालुशाही ही आपली हलकीशी गरम आहे। पाक जास्त गरम ही ठेवायचा नाही आणि जास्त थंडही ठेवायचा नाही, मीडियम ठेवायचा आणि दोन्हीचं प्रमाण जे आहे गरमीचं ते सारखंच असायला पाहिजे।
बघते ही आपली हलवाई स्टाईल रसरशीत अशी बालुशाही तयार झालेली आहे। तुम्ही ही नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। स्वस्त राहा, मस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत।